नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. सगळ्या वीक्षकांक आज हनुमान जयंतीची शुभेच्छा. कारवार कडवाड हिंगा श्री वेंकटरमण मठात प्रथमोत येवच्या श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी मठाधीश श्री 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 विद्याधीश श्रीपाद वडेर स्वामीजीक परमपूज्य गुरु अर्चक आणि भजकाक हिंच्यान मोठ्या उत्स्फूर्तपूर्वक स्वागत केले. तेजो एक देखावो. पाचवे आणि हिल्लूरू ग्राम वास्तव कार्यक्रमाचे उद्घाटन. महसूल मंत्री श्री आर अशोक हेमी पाचवे आणि हिल्लूरू ग्राम वास्तव कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा सचिव कोटा श्रीनिवास पुजारी आणि कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांच्या बरोबर केले. जिल्ह्यात 4820 पेक्षा जास्त लोक सरकाराला अनेक योजनांचे लाभार्थी असतात. या सगळ्याक आज प्रमाणपत्र आणि आदेशपत्र दिले. कोरोना महामारी वेळार प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमगेल्या नेतृत्वा सकल राज्य सरकारान बरेच काम केले आसा. या वेळार कुमटाचे आमदार, विधान परिषद सदस्य, कारवार अंकोलाचे आमदार रुपाली नाईक, पाचवे आणि हिल्लूरू ग्रामपंचायत अध्यक्ष, जिल्हाधिकारी, जिल्हा पंचायत सीईओ आणि अधिकारी उपस्थित आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या चेंडिया देऊळ चोरी प्रकरणाचे 2 आरोपी पोलिसाला ताब्यात. कारवार तालुक्याच्या चेंडिया ग्रामात श्री नवचंडिका देवी देवस्थानाचे दार फोडणं, चोरान भितर आशिल्ले देवीले भांगर, चांदीचे वस्तू आणि नगद मेळणं सगळे 3,70,000 रुपये किमतीचे सामान चोरे गेला म्हण 5 एप्रिल 2022 दिसाक नागराज सुरेश गांवकर हेमी कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यात अपरिचिता विरुद्ध तक्रार दाखल केली. संबंधित पोलीस खात्यान या चोरी प्रकरणाची सखोल चौकशी करसाठी 3 दळ तयार करून एक राजस्थानात, दुसरे गुजरातात धाडून एक कारवारात दवरले. आरोपीलो शोध काढणं प्रवीण सिंग वय 35 वर्सां राजस्थान, सुरेश कुमार सोनी वय 47 वर्सां गुजरात हेमका 14 एप्रिलाक पोलिसांन ताब्यात घेतला. आरोपीन चोरेची कबुली दिला. तितूंतलो आनी एकटो धर्मेंद्र कुमार राजस्थान हो आरोपी फरारी असा. अटक केल्ल्या आरोपीक कर्नाटक, राजस्थान आणि गुजरात राज्यात चोरी प्रकरणाची तक्रार नोंदलेली आसात. अटक केल्या आरोपीक सध्या न्यायालयीन ताब्यात आसात. स्टार चॉईस डान्स क्लासातर्फेन मक्कळ संते 2022 चे आयोजन. कारवार तालुक्याच्या कारवार शहरात चॉईस डान्स क्लास तर्फेन प्रत्येक वर्षाक समर कॅम्पाचे आयोजन करतात. या वर्षाक चिन्ह रहे म्हटल्यार बालकाली पावला या कार्यक्रमाअंतर्गत चॉईस स्टार डान्स क्लासाची सुमार 170 बाल विद्यार्थी आणि तेमगेले पालक आणि डान्स क्लासाचे पदाधिकारी ढोल तासाच्या गजरात नाचत गाजत कारवारच्या NGO हॉलाकडच्यान सुभाष सर्कल मार्गान नगरसभेच्या गार्डना भायर रस्त्या बाजून जमून विद्यार्थ्याल्या पालकान तयार करून हाडिले
घरगुती जिन्नस खावचे वस्तू विक्रीसाठी दवरले, कारण या बालकाक विद्यार्थ्यांक व्यापार कसो करचो खरेदी विक्रीची माहिती पटोवन दिवचे खातीर या कार्यक्रमाचे स्टार चॉईस डान्स क्लासा तर्फेन आयोजन केले, अशे डान्स क्लासाचे श्री निशांत नाईक हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिली. ನೌಕರರ ಸಂಘ ಸಹಯೋಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವಂತಹ ಬೇಸಿಗೆ ಶಿಬಿರದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಚಿನ್ನದ ಹೆಜ್ಜೆ ಶಿಬಿರವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದೇವೆ. ಈ ಶಿಬಿರದಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳ ಸಂಖ್ಯೆ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರೇ, ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳ ತಂದೆ ತಾಯಂದಿರೇ, ಪತ್ರಕರ್ತ ಬಂಧುಗಳೇ, ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಜ್ಞಾನವನ್ನು ತರಲು ಬಹಳ ಉಪಯೋಗವಾಗುತ್ತದೆ. ಯಾವುದೇ ವಸ್ತುವನ್ನ ನೋಡಿ ತಿಳಿ ಮಾಡಿ ಕಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಮಾಡಿದಾಗಲೇ ಅದರ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಬರುತ್ತೆ, ಅದು ನಿಜವಾಗಿ ಹೆಂಗಿರುತ್ತೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಕಲ್ಪನೆ ಹಾಗೂ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಬರುತ್ತೆ. ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಇಂಥ ಅನೇಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಇವರು ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮಾಡಿ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಬೆಳವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಆಗಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ಇವರಿಗೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ಸಿಗಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿತು. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. सिमेंट ब्लॉक घेऊन येताना ट्रॅक्टरचा विचित्र अपघात. जोयडा जगलबेट हिंगा एक रिसॉर्टच्या बांधकामासाठी सिमेंट ब्लॉक घेऊन येताना ट्रॅक्टरचा विचित्र अपघात घडलो. या अपघातात कुमराळ हंतो संजय दत्तू कदम वय 32 या युवकाले मरण झाले. कुमराळ हंतो संजय कदम हेमी आपल्या कारखान्यातली सिमेंट ब्लॉक जगलपेठ हंच्या एक रिसॉर्टसाठी स्वतःच्या ट्रॅक्टरांतल्यान घेऊन वताले. मात्र या वेळार ट्रॅक्टरचे इंजिन मुखाल्ल्यान उतरल्यान संजय कदम हेमी ट्रॉली आणि ट्रॅक्टरच्या इंजिनामध्ये शिरकून तेमगेल्या तकलेक आणि मानेक गंभीर दुखापत झाली. जेसीबीच्या सहाय्यान ट्रॅक्टर व्यवस्थित करून तेमका बाहेर काढले. नंतर रामनगर हिंगा सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करून बेळगाव हिंगा केएलई आस्पत्रेत फुडल्या उपचारासाठी घेऊन वताना तेमगेले मरण झाले. संजय हेमी मेहनती आशिले. तेमी सिमेंट ब्लॉक तयार करचे स्वतःचो धंदो सुरू केलो. मात्र तेमगेल्या या अपघाती मृत्यून जगलपेठ परिसरात हळहळ व्यक्त जाती असा. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला.
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.